आचार्यजी नमस्कार. एखाद्या माणसाला जर असं वाटायला लागलं की तो जगातलं सगळ्यात मोठं काम करतोय, तर त्याचा अहंकार कमी कसा होईल? उलट तो अजूनच वाढेल ना? आणि हे मी यासाठी विचारतोय कारण मी सध्या सरकारी वकील म्हणून काम करतोय. तिथे काय होतं की पोलीसवाले DSP वगैरे सुद्धा जनाब म्हणतात. तेव्हा थोडंसं असं वाटतं की बघा पोलीसवाले सलाम ठोकतायत. आणि खरंच सांगायचं तर मला हे नेहमीच हवं होतं की पोलीसवाले सलाम करतील वगैरे. पण इथे एक ओळ होती. यू मस्ट therefore choose that work that keeps sublimating the ego. म्हणजे असं काहीतरी काम निवडावं ज्यामुळे अहंकार विरघळतो. तर आता काय करावं? तुमचं काम मोठं आहे आणि तुम्ही त्या कामाला समर्पित व्हावं. समर्पित यासाठी कारण ते काम मोठं आहे. कुणापेक्षा मोठं? तुमच्यापेक्षा मोठं आहे. म्हणजेच तुम्ही स्वतःला लहान मानलं आणि कामाला मोठं. जेव्हा आपलं काम आपल्यापेक्षा मोठं वाटतं ना, तेव्हा आपण म्हणतो की माझी आवड नावड, माझा आनंद, माझा आळस, माझा आराम हे काहीही मी कामाच्या आड येऊ देणार नाही. कारण मी लहान आहे आणि हे काम मोठं आहे. म्हणजे माझ्या आवडी लहान झाल्या, माझे दुःख लहान झाले, माझं सगळं सुख लहान झालं, अगदी माझं संपूर्ण आयुष्य सुद्धा लहान झालं त्या महान कार्यासमोर. हीच तर विनम्रता आहे, ह्युमिलिटी आहे. अहंकार तेव्हाच वाढतो जेव्हा आपण अशा एखाद्या गोष्टीला धरून बसतो जी गोष्ट फक्त अहंकार वाढवण्यासाठी असते. पण अहंकार स्वतः कितीसा मोठा असतो? छोटाच असतो. त्याला जपण्यासाठी जे काही कराल ते जास्तीत जास्त किती मोठं असेल? त्याच्यापेक्षा छोटं किंवा त्यापेक्षा 10% मोठं, त्याच्याच आसपास असेल, छोटं असेल. समजा लहान मूल आहे आणि त्या छोट्याशा मुलाला वाचवण्यासाठी कवच घालायचं म्हटलं तरी ते कवचही त्या मुलाच्या आकारा इतकंच असेल ना? किंवा त्याला गोळी द्यायची म्हटलं तरी ती गोळीही छोटीशी असेल. म्हणून असंच काहीतरी करायला हवं जे आपल्या क्षमतेच्या बाहेर वाटेल, ज्याच्यासमोर घाम फुटेल, जिथे कधीही हे वाटणार नाही की हे पूर्ण होईल. मग आपण कामाचा परिणाम पाहू आणि मग आपण मजा करू, कारण ते पूर्ण होणारच नाहीये. काम इतकं भव्य आहे की त्याचा परिणाम तुम्हाला मिळणार नाहीये कधीच. जसं झाड लावलं पण फळ तुम्ही कधीच खाणार नाही. आता बघा, इतकं भव्य कार्य, त्यामुळे परिणामाची अपेक्षाच नाही उरली. म्हणजे निष्काम कर्मयोग झाला ना आपोआप. बरोबर ना? साइन करू? हो आचार्यजी, थँक्यू.